नमस्ते. वेलकम टू माय चॅनल अश्विनीज ब्युटी वर्ल्ड. तर आता जसे की मराठी सण सुरू झाले, जसे की गणपती येणार आहेत, तर त्याच्यासाठी तुम्ही हा लुक रिक्रिएट करू शकता. तर चला बघूया. तर मी अगोदर फेस वॉश करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे फेसवरती आणि लिप केअर लावून घ्यायचं आहे. लिप मॉइश्चराईज करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर मी कन्सिलर लावलं आहे डोळ्यावरती आणि त्याच्यानंतर माझ्या साडीच्या अकॉर्डिंग मी कलर लावणार आहे आय शॅडोचे. तर मी अगोदर ऑरेंज कलर लावला क्रीसवरती आणि नंतर मी पिंक कलर लावला आहे आणि आउटर कॉर्नरला ब्राऊन कलर लावलेला आहे आणि पिंक कलरचं मी शिमर अप्लाय केलं आणि त्याच्यावरती थोडंसं गोल्डन कलरचं शिमर डॅप डॅप करून लावलेलं आहे आणि जे लायनर लावून घ्यायचं आहे. त्याच्यावरती ब्ल्यू कलरचं शिमर मी लावलेलं आहे कारण माझ्या साडीचा कलर पिंक आणि नेव्ही ब्ल्यू असल्यामुळे मी तसा कलर लावलेला आहे. आणि मग फेस प्रायमर लावून घ्यायचं आहे फेसवरती. नंतर मी 2 फाउंडेशन मिक्स करून लावते. छान फाउंडेशन आहे हे, ब्लेंड करायला इझी जातं, जास्त हेवी नाही आहे, HD कव्हरेज आहे, ड्यूवी फाउंडेशन आहे, छान आहे, शाईन आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मी कन्सिलर लावलेलं आहे. जास्त लावायचं नाही आहे फाउंडेशन आणि कन्सिलर, थोडं थोडंच लावायचं आहे. त्याच्यानंतर मी क्रीम ब्लश लावलेला आहे आणि स्विस ब्युटीचं हायलायटर लावलेलं आहे मी. नंतर पावडर कॉन्टोर लावलं आहे. याच्यामुळे नॅचरल वाटतं, जास्त शार्प कॉन्टोर दिसत नाही फेसवरती. त्याच्यामुळं पावडर कॉन्टोर इझी असतं करायला आणि दिसायलाही छान दिसतं. त्याच्यानंतर मी पावडर लावलेलं आहे, लूज पावडर थोडं थोडं. नंतर आयब्रो डिफाईन केले. त्याच्यानंतर हायलायटर लावलेलं आहे मी फिंगरनी आणि नंतर लिपस्टिक आणि काजळ लावून घ्यायचं आहे आणि पिंक कलरच्या आय शॅडोनी स्मच करायचं आहे खाली आणि मस्कारा लावायचा आहे लास्टला. आणि हा माझा फायनल लुक. हे आर्टिफिशियल रोज लावलेले. तर तुम्हाला कसा वाटला हा मेकअप लुक, प्लीज मला कॉमेंट करून सांगा. आणि अशाच मेकअपच्या व्हिडिओसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर आणि लाईक करा. थँक्यू.